तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज इथे इलेक्ट्रिसिटी नव्हती सकाळपासून, त्यामुळे व्हिडिओ एडिट झाला नव्हता आजचा, म्हणून लाईव्ह यावं लागलं. आणि दुसरं कारण म्हणजे या बघा पुणग्या चालवता आज पॉवर ट्रेलर. हो बघतात लोका, जमता ना. या बघा तो थोई को पा टन मार मेरा घाल कोसळून. हा आताच बोलतात. आणि यो बघा बाबलो काय करता. होय बाबल्या बघतो खुळावला. शिकवल्यान कोण दे का, हातात दिल्यान कोणी आधी. मग पेट्रोलचं घाल कुळक्षा करून गो. हा केलंस. हाय तुषार साटम, हाय रुचिका काहीतरी गेलो ना, निकिता राणे हाय. ह्या बघा काय केल्यान, मेरा घातल्यान कोसळून. हो काका घातल्या रे बाबू. कामाक लावल्यान. हा बाबल्या कामाक लावल्यान तुका. मस्त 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 काम केलं. बाबल्याक लावलंस कामाक. हो काका ते बघ ते सुटले काका. ते गेले. तुम्ही काय उपयोगाची नाहीत पोरा. या बघा काय नाही बाबा भडकले जरासा होता. पहिल्यांदा चालवलंय म्हणजे होणार. मजा म्हणून चालवलं ना. पुढे मागा चांगलं आहे त्या म्हणता तूच दर म्हणून. होय अरे दिसत नाही व्यवस्थित. हा हाय हाय करतात पूनम ताई. आणि हा आज इकडे जपानी पद्धतीत लावणी केलेली आहे. जपानी पद्धतीचा आणि जपानचा काय संबंध आहे तो माहित नाही. तुम्ही म्हणताल जपानी पद्धत म्हणजे जपानची पद्धत हा की नाही का माहित नाही. बघा ती फक्त कशी असते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओमध्ये दाखवलंय ही बघा. जरा पद्धतशीर केली जाते. 10 इंचाच्या अंतरावर भाताची रोपं लावली जातात यात. ही बघा. आणि नॉर्मल जी पद्धत असते त्यात आपण अंदाजे किती म्हणजे 1-2-3 इंचाच्या अंतरावर लावली जातात. पण ते अंदाजे त्याचं काय मोजमाप असं ठरलेलं नसतं. हे बघा तिथे ते करतायत ते नॉर्मल पद्धती, आपली रेग्युलर पद्धत असते ती कोकणात चालते ती. आणि ही आहे जपानी पद्धत. तर या पद्धतीत तरवा कमी असल्यावर ही केली जाते. आणि जरी मोकळी वाटत असली तरी यात जास्त तुम्हाला उत्पन्न मिळतं. थांबा मेन दाखवतो. हे बघा कुठं लावतं ते दाखव. लावा या बघा. जॉत नसल्यामुळे कसं हा जॉत नसल्या कारणानं कसं करतात ते काय बघा चालू आता. या ए बाबू तू आणि पंकज मग या बैल आज. यो बघा बुवा. तर आज सकाळपासूनच लाईट नाही इकडे, त्यामुळे कॅमेराची चार्जिंग पण संपली, त्यामुळे शूट पण करता आला नाही. म्हणून बोललो लाईव्ह जाऊन सगळं दाखवूया. आज हे सगळं कंप्लीट होईल आणि उद्या मग आम्ही दुसरीकडे जाऊ आग्रात. हा गो. आणि आज संध्याकाळी आपल्याकडे अळंबीची भाजी आहे. मशरूम
हलका मशरूम हां, तर त्याची रेसिपी आपल्या नवी चॅनलवर तुम्हाला मिळेल. पण ती उद्याच पटकन तुम्ही चेक करायला जाऊ नका, एवढंच नाही, वेळ जाईल त्याला अपलोड व्हायला. बाकी आता चाय पित होतो. हा हा चाय बी पिऊन झालेली आहे सगळ्यांची. काय दुसरं मूर्ख काय तुझं, अजून शाळा सुटलेली नाही. आणि काल पुणग्या धवाक्कन पडला चिखलात, आता कोणी बघितल्यानंतर बघा. नाही बघितलं असाल तर परत जाऊन तो कालचं लाईव्हचा व्हिडिओ बघा. काय काय त्या निमित्तानं बाबल्या काम करीत. अरे वा, त्या निमित्तानं बाबलो काम करता अशी कमेंट दिलेली आहे बाबल्या. हा जात नाही तर हे आमचे मोठे भाऊजी. अरे वा, तुमची चिखल धुनीच चालू. अरे काय रे पुष्पा काय गेला गो घेऊन जाय त्याला येऊ तुझा. खय एवढ्या लांब खय जाणार तो, तिथगत सगळी जातील घराकडे. हा मग ही बघा, हे अजून एक पुणग्याचे मिस्टर पोज मध्ये आहेत ते. ए पम्या हात दाखव जरा. हा, बाकी सगळी आमच्या वाडीतली माणसं दिसतात तकडे. हे अजा हात दाखव, बघतात लोक. होय होय, अशा प्रकारे इथे लावणीचा शेवट आहे. चला आता आता घराकडे जाऊया. अरे हा जपानी पद्धतीचं हे, पण कधीच आता चालू करशाल पटकन, किती टाइम लागत. तर ही रोपं कशी लावली जातात ते तुम्हाला ह्यांचं जर झालं असेल तर दाखवता येईल. ही एकदम पद्धतशीर एकदम एका रांगेत लावलेली आहेत ती. याचा वापर करून लावली जातात. पण ह्यांचं अजून काम बाकी आहे त्यामुळे जरा वेळ झाली आज. हे किती टाइम लागत बाबल्या, पटापकन सांग, पटापकन किती झाल. मग 10 मिनिटं एवढा टाइम नाही. चल मग काय काय थांब, एवढीच कामं आहेत की. तू 10 मिनिटं कोण थांबणार आहे एवढं. ही सगळी लेवल करून घेतात हा जमिनीची, नाही तर काही लोकांना प्रश्न पडेल. होय, कुळीत केलेला होता. याच्या आधीचं पीक कुळीदाचं पीक घेतलेलं होतं. अरे वा, अरे अजून एकदा बरोबर केलंस तू एकदम. असा का पुणग्या तू ये, पुणग्या तू ये, चल. तर अशी जी मजा चालू राहणार आहे. पण एवढा वेळ कॅमेरा चालू ठेवून उपयोग नाही. आणि आपला मेन कॅमेरा गोप्रोची पण चार्जिंग संपली आहे पूर्णपणे, त्यामुळे बाकीचं सगळं शूट करता येत नाही. काय बोलत होतस मोठ्यानं बोल. काय आता बोल. म्हणजे ते गेले, तुझी ती टेक्निक बघितल्याबरोबर गेले ते. थांबान काय उपयोगात नाही. ते वाटेक लागले. त्याचा टाइमपासच हा. घाल त्या का कोसळून. हे पंकज तात तर बोलतोय. हा घे ही मजा लहानपणी आठवत असतात. काय काय जाणार तुका घेऊन जायला सांग तसा. मी एकदा गावलेलं चला
चालू झाला हा, चालू. हा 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 थांब थांब किती हत खाई ना खाची 212 हत वरनं पटाक नाही, पटापट वरनं पटापट सरळ करूया कोपरू. तर आता थांबा जरा तुम्हाला दाखवतो ए बाल्या, जपानी पद्धतीत कशी काय भात लावणी केली जाते ती ताटलीवर नाव घे. चल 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 बाबल्या पटापट रे हे बघा याला या रशीला 10-10 इंचाच्या अंतरावर हे असे हिर लावलेले आहेत आणि तेवढ्या अंतरावरती रोपं लावायची आहेत का त्यांका सोडून घेऊन दे. पेंडी आणा गो, पेंडी खयचे घेतला? चला चला पटाक्कन हे बघ, बोल म्हणजे तसाच वाया चैतन्य सुरले आणि चैतन्य आता तकडचे आणायचे नाही. होय, हे. होय बा, तेच होतो. चल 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 सुरुवात लोक बघतात तुमका सरळ कर. कांडी गावली, कांडा गावला हो. पिंकी, त्या साईडचं जा. नको तू या साईड काच राहू गो हे बघा, घेवा तिकडे घेवा. तुमच्याकडे बघले त्यांच्याकडे सोड. मी जरा वर जातोय हो पेर जा एक आधी पातळ पातळ. एवढी घन नको पुणगे. पुण्य काय कळतच नाही ते काय वाटलं रोजचा जा अगो एवढे नकोत तुझ्यासारख्या पुढे की त्यांका होय ना होय, काय म्हणणार तुझा? होय दे राव. पुरका. बस म्हणजे सरळ करू का आवाज? मेरेच्या कंडीत लावू शकतो ती मग लावूया. झाली लेवल का आधी लाईन लावून घ्यावा आणि नंतर पुढे आवे लावा समोरासमोर. चला पटापटा पटापटा सुरुवात कपडे कोण हा? माझ्या ताण ताण एका वर्षात मी बोला झाला 2 तर. येतो, थांब. हा गो वर्षा. रेडी? रेडी रेडी जरा येवा, देखो पाव. तू तू नकोच देखू तुझ तुझी तुझी जपानी पद्धत मग कसा काहीच कळाली काय केलं असतात जपानी पद्धत केलंस काय अजून काही जपान नाही तर कसली हा? एक तांगा डकडे एक तांग डान्स डान्स करता तुझी लावणी कसला तिकडे दुखता तांगाड? बरोबर जिथे जिथे हिर लावलाय तिथे तिथे अशी रोपं लावली जातात आणि सांग सेंद्रिय आहे. काय हा? ओ मॅडम. सेंद्रिय याच्यात खत वापरलं नाही ना तू पुडके. हा नाही, पुडके, पुडके. कपडे लावलंच नाही तर. गोवर फक्त वापरली जाते. हा तर या शेतीत गोवर फक्त वापरलंय खताचा वगैरे वापर केलेला नाहीये आणि बाकी जे खाली कोपरे आहेत कॉम्पिटिशन ती पण होती. तिथे खताचा वापर केलेला आहे पण हा एक प्रयोग आहे खत न वापरता फक्त हा गोवरचा वापर करून कशी काय शेती होते ते बघायचं आहे जर त्याच्यात व्यवस्थित फायदा झाला तर ओ, लावू कोण नाही म्हणून म्हणतो. पुढच्या वर्षी पण सगळ्यांका सेंद्रिय पद्धतीतच करण्यात येणार आहे काय या पसार काढणारे बसतात नाही. येवा तुम्ही. काय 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 हे नुसती त्यांच्या बाजूने. तरी तुमका मी म्हणतोय, तुम्ही मध्ये बोललाच नाही कसे. हो. हा तुझी संध्याकाळी या. तुझी संध्याकाळी या तयारीत राहू तू लावून तिकडे झाला नाही. हे बघा हे अशा प्रकारे केलं जातं एकदम एका रांगेत सांगा. नाही शिकवतो. शिकव गो हे शिकव रे असा काय शिकवली ओढून घेऊन शिकवतोय. शिकवता तो काय ना, गाडीच्या समोर लावायचं तर आहे. या काय पिंक्या पण लावता तेवढा काय त्याच्यात कठीण नाही काय पंकज तुझे मेरेक जा काय पिंक्या फटाफट. पिंक्या गो आणा पिंक्या. जरा. पिंक्याचा लावचा राहू लावचा पुढे समोर लाव. इधर. या का याच्यावर हे याचा झाला आता ताबा तकडे हो झाला. झाला
मग पूनम ही सोपी पद्धत आहे की आपली रोजची ही सोपी पद्धत आहे आपली म्हणजे पण बरी आहे, तेवढी पण ती लावणारी माणसं आमची बरोबर नाहीत. शिकाऊ आहेत. बरोबर नाहीत रे. शिकाऊ आहेत, कोणाला येत शिकाऊ नाही आहेत. या लवकर. म्हणजे पिंक्या येता की नाही ता सांगा ती येत. आता तू येताच बोलशील लाईव्ह आहे ना ती बघ जीप काढल्यान बाहेर. ओके ओके झाला. जे लोक आता लाईव्ह आले आहेत थांबा ते पहिलं जे लोक आता लाईव्ह आले आहेत त्याने पुन्हा एकदा व्हिडिओ बघा. हे बघा पुण्यान पॉवर ट्रेलर धरलेला मगाशी आणि मेरा कोसळून घातल्यान. नाही नाही पप्पा इकडे मध्ये पप्पा रागात बघत होते म्हणून मेरा कोसळली. काय नाही पप्पांवर काय काय हो? पप्पांवर. काकांचं नाव उगाच घेता तू. मग जाऊ. ते बघ हो काका तुमच्यामुळे ते मेरा कोसळली अशी बोलते ती. काय काय हे असा काय म्हणूनच जात. हा हो तुमच्यामुळे कोसळली म्हणता ती. हे बरोबर आहे तकडे मध्ये बघा काय? त्याने बघा गो. मग तुम सगळा तुमच्याच मध्ये होता. तुमच्या भाऊची वाडू तुम्ही हई यावा जरा जवळ. हो लक्ष ठेवा त्यांच्या. वॉच ठेवा वॉच. बाय. काय कळत नाही. बघा ही लाईनीत लावतात की नाही ती बघा नंतर बोलशाल जाऊन झाल्यावर. आधीच लाईनी सरळ घ्यावा. आधी लक्ष काय हो? बाहेर घेऊ नको ह्याच्यावर द्यावा काय आला पहिली वरणी. आम्ही बरोबर बघत तुम्ही चल पट्टी. हो काय बोलतास. मग लोक बघतात म्हणून ही बरोबर काम करतात की नाही ते सांगा तरी त्यांका. म्हणजे तुमची वेगळी पद्धत आहे. ही इंग्लिश पद्धत आहे. जपान मेड इन जपान. तुम ती पण चालू करतील आता काही दिवसांत. म्हणजे जसं जसं आळस करूक लागतील तसं तसं ती चालू करणार. हा तो बडबड तुम्ही ठाकरे र. निसर्ग बघा आमच्या गावातला. ही बघा इथे सगळी माडांची झाडं आहेत आणि खाली इथे लावणी करतायत आणि पूर्ण हे मळे आहेत. बघा नंदन आला. नंदन हात दाखव. हात दाखव पटकन. हे सगळ्यांना हात दाखवा. अरे बघतात लोक तुमका. हा ही बघा शाळा सुटली आताच. नंदनच्या मैत्रिणी. हे काय करत हो काय. हा हे काका आले. लाईन बघा तुम्ही. हा हे बघा मार्गदर्शन करतायत नवीन मुलांना. म्हणजे तुम्ही पिटाळूच्या मार्गाचाच की चाललास. पिंक्याचं बघा पिंक्या मेन पिंक्या का बघा आता बरोबर करता की नाही तर बघा. थांबणार नाही तो. हा काय काय पिंक्या बघा कसा करता. तुम्ही पिंक्याकडे बघा बरोबर करता की नाही नंतर तुम्ही या करशाल. मग यात कर. काय तुझ्या काळात ही जपानी पद्धत होती आधी. मग आता अशी काय चालू केलं. कोण हे बघा हे चष्माच्या वर. हे चला वर घ्यावा दोरी वर उचलता नाही तर आवे पाठी येते रे. सांग त्यांना तू आधी शिकव व्यवस्थित. दोरी उचला मध्ये मातल्यानी. मॅडम थांबा जरा अजून माहिती. सेंटीमीटर रेडी म्हटलं की आपण बाबू ए बाबू ते मापात घ्यायला पाहिजे. बाबू हे कसा लावला कोण तर बघ हे त्यांना चालू केलं तकडे. कोण किती निलो विचारा रेडी.
अरे ही रापत राहणारी आहेत सगळी. वर्षा, हे बघ, हे बघ. हो तुम्ही नाही येत ह्याच्यात कशा तुमका पण नाही जमत ही नवीन पद्धत हे खुरपणार होते. काय त्यांच्या पसंत पडत नाही काय तर बोला तरी. अरे पुष्पाताई तिकडे आहेत त्या बघा लांब आहेत खूप. पावसाला वाव तरी. येवा भावाजीनं नाही तर. तुम्ही तुमका पसंत येत नाही. पट्टीनं. मग चला तर नमस्कार मित्रांनो. आता नमस्कार नाही आता बाय बाय. आता बरं अशा प्रकारे आम्ही जपान लावतोय. हा ए, दोन दोन काढे घे. चला ते बघा ते पण चालले आपण पण जाऊया आता. वेळा पण एका मोबाईल जमत नाही. मोबाईल धरूक जमत नाही म्हणजे मी आता येतोय थंय मी आता दांडो धरूक येतोय तो बबल्याक फ्री करताय आता मी काय बबल्या. हा होय होय सरळ पकडतय मोबाईल. मोबाईल एका हातात हा म्हणून तो हालता जरा सरळ पकडतय. नीट दिसत नाही नीट नंतर दिसेल प्रोसेस नाही झाला अजून व्हिडिओ थोड्या वेळाने बघितलात की नीट व्यवस्थित दिसेल. चला मित्रांनो आता बाय बाय. आता बाय बाय म्हणण्याची वेळ हा आलेली आहे. कारण की आज लाईट नसल्यामुळे लाईव्ह करावं लागलं. ही बघा सगळी कशी दिसत आहेत मस्त एका रांगेत आहेत. हे सगळ्यांनी बघा एकदा ए बघतात सगळे बाय बाय करा सगळ्यांनी. ए, मला बाय कर रे तू. दिसतं. हा तू दिसतोस. बाय बाय. आणि अजून कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी अरे सबस्क्राईब करा रे. हा सबस्क्राईब करा. आणि तरव काढू घ्या. तरव झालो काढू. होय तर रो काढून झालो लाव आता. आता कापू तेव्हा. चला बाय बाय.